या ज्या काही उपसा सिंचन योजना आहेत या त्या ठिकाणी काम करू शकत नाही आणि म्हणून मग याच्यावर एक बंधारा तयार करायचा अशा प्रकारचा विचार समोर आला. डांगुर्ली बॅरेज ज्याला आपण म्हणतो हा आपल्याला त्या ठिकाणी तयार करायचा आहे आणि डांगुर्ली बॅरेजला आता राज्य तांत्रिक सल्लागार समितीने मान्यता दिली आहे. शासनाच्या प्रशासकीय मान्यतेकरता तो आलेला आहे. शासनाची प्रशासकीय मान्यता त्याला तात्काळ देण्यात येईल. मात्र याच्यामध्ये हा थोडा इंटरेस्टेड प्रोजेक्ट होतो कारण जवळपास 594 हेक्टर जमीन याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये बुडीत जाते आणि 208 महाराष्ट्रात जाते. महाराष्ट्रातल्या जमिनीची अडचण नाही. महाराष्ट्रातल्या जमिनीपैकी बहुतांश जमीन ही शासकीय आहे पण मध्य प्रदेशातली जी जमीन आहे ती प्रायव्हेट आहे. मध्य प्रदेशच्या सरकारची मान्यता घेऊन अक्विजिशन करता या डांगुर्लीचं काम देखील आपण त्या ठिकाणी हातामध्ये घेऊ आणि आपण सांगता त्याप्रमाणे डांगुर्ली बॅरेज जर या ठिकाणी झालं तर तेडवा शिवनी आणि देवरी नवेगावचा प्रश्न सुटेल. रजेगाव काठीमध्ये त्या ठिकाणी आता आपण 3 मीटर उंची वाढवून पाणी साठवण्याचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे रजेगाव काठीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होईल. त्यालाही आपण मान्यता देऊ आणि ही 3 मीटर उंची वाढवून त्या ठिकाणी पाणी थांबेल आणि लोकांना पाणी मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.